अय निक्या, कित्याक बोलवलंस? अरे आपलो संतो इलो गावासून मुंबई. काय बोलतोस? कधी इलो? अरे 6 महिने झाले त्याका हे जॉब लागलो हा. वा वा वा, त्याचा काय करूचा आता? अरे हे बघ, आपण कधी गावात गेलो तर संत्या कसो एकदम एक्साइटेड होऊन आपण कसो गाव दाखवता. वय वय, मळ्यावर नेता, सड्यावर पण नेता. दुसऱ्याच्या काळजीत पण नेता. आता मुंबईकर म्हणून आपली जबाबदारी, आपण त्याका आपली मुंबई दाखवायची. वय वय, सुरुवात राणी बागेपासून करूया. होय तर आता पहिलं दाखवायचा राणीची बाग म्हणजे मुंबईची शान. हा बस बस बस. वेलकम. सहा महिन्यात एवढं बदल? जसो देश तसो वेश. चल. ऐक काय, मामाचा घर असा वर चला. चला मी रेडी आहे. खय जाऊचा? माका असं वाटतं की आपण गणपतीपासून सुरुवात करूया. हा, सिद्धिविनायक. सिद्धिविनायक. मॅड झालंस काय? अरे घरापासून 15 मिनिटावर असा दर मंगळवारी जाते. मी काय म्हणतो, बरेच दिवस झाले मरीन ड्राईव्हला नाही गेलो, थंय जाऊया. मी एकदा पण नाही गेलाय. चुप राहू. मरीनला जाऊ, जवळच एक इराणी हॉटेल असा, थंय जाऊ, किमा पाव खाऊ, चहा आणि बन मस्का. काय बोलतस? चला. हा, आणि दुपारचं लंच खाय करूचा? गजाली चालत ना तुमका? टाकईला. दादर जवळच पार्ला गेला. हा पार्ल्याक. अरे एक नंबर फेमस आहे. अरे चायनीज जेवण काय मिळतं माहिती आहे काय? मग हे? मालवणी रेस्टॉरंट असा. अच्छा, मालवणी पण चालू केलं का? मालवणीच असा. अरे आपण दादर मध्ये गेलेलो चायनीज खाऊक. अच्छा. हा काय, मग हैसर जेवण करू मस्तपैकी दुपारी, पण संध्याकाळी साऊथ बॉम्बेला जाऊ, क्लबिंग बिबिंग नाचू, मजा करू. अरे पण माका माहिता हैसून अंधेरीच्या क्लब जवळ, पण साऊथ बॉम्बे म्हणजे साऊथ बॉम्बे, मजा करू. अरे पण आम्ही क्लबिंग कधी केलंच नाही. हे बघा, माका आता काय माहित नाही, दिवसाचा प्लॅन ठरलो. आता रात्री मस्तपैकी लेट नाईट झूक जायचा. थैले सगळे रेस्टॉरंट माका माहिती आहेत, पण आजचा जेवण तुमच्या आवडीच्या रेस्टॉरंट मध्ये. झू खाईला माका असं वाटतं की वाळकेश्वर नंतर. तुला कसं माहिती? अरे ते नवा व्यापार मध्ये दाखवतात ना, जुहू नंतर वाळकेश्वर. ठरला ना, मी पाणी घेऊन येते, तवसर तयार राहा. निक्या, आपण लय मागे राहलो रे. मुंबईत असं मुंबई नाही फिरलो. आपण मुंबईत नाही, मुंबई उपनगरात राहतो, भांडूप मध्ये. हाय फक्त गाडव नाका आणि खडी मशीन. पाणी. ए माका सांग, तुझं गाव कोणतं रे? आपलं गाव विसरलात? आपलं गाव मालवण. मग मालवण मध्ये राहून तू कधी तारकर्लीच्या स्कुबा डायव्हिंग मध्ये गेलास? ऍक्च्युली नाही रे, आम्ही गेलो.